सावंतवाडीमध्ये एकाच ठिकाणून सप्लाय होतो आणि हा सप्लाय राधानगरीच्या जे ग्रीड आहे त्याच्यामधून हा सप्लाय होतो. खारेपाटणच्या ग्रीडवरून सावंतवाडीला सप्लाय करण्यासाठी मी 60 कोटी रुपयाचा प्रकल्प मंजूर करून घेतलेला आहे आणि त्याचं काम हे आता सुरू झालेलं आहे. सर्वसाधारणपणे येत्या 4-5 महिन्यामध्ये हे काम पूर्ण होईल. त्याच्यानंतर सावंतवाडी आणि कुडाळ या दोन्ही शहरांना पर्यायी वीज पुरवठा उपलब्ध झाल्यामुळे वीज गेला आणि पर्यायी पुरवठा मिळाला नाही अशी स्थिती उत्पन्न होणार नाही या दोन्ही शहरामध्ये आणि हे जे काम आहे ते येत्या 4-5 महिन्यामध्ये पूर्ण होईल. पण भाई लाईटीचा विषय काय आहे, झाडं आहेत जी ना ती लाईनवर पडतात आणि लाईन तुटून नंतर लाईट होते लाईट जाते. पण त्या संदर्भात काहीतरी जे आपले वीज वितरण आहे त्यांना सूचना केलं नाही बघा, त्यांना ह्याच्यासाठी मी स्पेशल व्हेकल्स घेऊन दिलेली आहेत की झाडांची छाटणी करणं, ट्रान्सफॉर्मर जर जळला तर ट्रान्सफॉर्मर ताबडतोब बसवून देणं, ह्याच्यासाठी वेगळी वाहनं ही MSEBला उपलब्ध करून दिलेली आहेत. त्याचा त्यांनी योग्य रीतीने वापर केला पाहिजे. आणि त्यांनी एक मागणी केलेली होती की जी झाडं आहेत ती कापण्यासाठी त्यांनी 60 लाख रुपयाची मागणी केलेली आहे. तर मी पालकमंत्री महोदयांकडे शिफारस केली आहे की त्यांना हा निधी हा जिल्हा नियोजन मंडळातून द्यावा अशी मी शिफारस केलेली आहे.